हे चिरे उचलायला पाहिजे, ऐकलं काय? आले आणि त्याला पानं बघा कसे फुटलेत आपोआप. चला जेवायला आता बघा. आपल्या कष्टाचं आपल्या मेहनतीचं आपण करतोय म्हणजे आमच्या मेमरीसाठी पद्धतीने थोडाफार त्यांचा पाहुणचार करण्याचा प्रयत्न केला आम्ही. आपल्या वाघ्याला आणि शेरूला भरपूर असं गिफ्ट आणलेलं आहे. कोण वाघ्या काय शेरू? हा वाघ्या काय? चला शेरू, हे बघा राख चुलीतले काढले ना झाडांना टाकते. कोणत्या झाडांना टाकू पण? सहा वाजले सकाळचे. ही भेंड्याची रोपं आता काढून टाकायला पाहिजे. नारळ टाकू काय? नारळामध्ये बरेच दिवस झाले ना झाडांकडे बघायला नाही भेटले. म्हटलं आज करायचंय थोडं थोडं. आता जरा खत पाणी करायला पाहिजे. पाहुणे होते ना घरामध्ये, त्याच्यामुळे वेळ जरा कमी पडायचा. हा बघा, हा माझा लेकरू बघा सकाळच उठलाय, मस्ती बिस्ती सगळं करून झालेलं आहे. वाघ्या झोपला परत मस्ती करून. ह्याला झोप नाही, मी बाहेर आले ना तसं ह्याचं पण चालू झालं. मग नारळाला टाकू चालेल ना? नारळाला राख माहिती काय होतं, जमा करून ठेवली ना का भरपूरशी जमा झालेली आहे. रोजच्या रोज म्हटलं झाडांना टाकलेली बरी. चला शेरू, पुदिन्याची रोपं ठेवलेली आहेत, ती पण लावायची आहेत. रोपं म्हणजे काड्या. मला वाटतं एक 5-6 दिवस झाले, पण वाटतं आत्ता नको लावायला, संध्याकाळच्या वेळेस लावायला पाहिजे. आज धुकं नाही आहे बघा, काल ना भरपूर धुकं होतं. आज आभाळ स्वच्छ एकदम. आज काम भरपूर आहे घरात. हे चिरे उचलायला पाहिजे, ऐकलं काय? हे चिरे म्हटलं एक एक उचलून घेऊया ना, आता साईडला करून टाकूया. तर प्लास्टर करणारे कधी येतील तेव्हा येतील, त्यांना येऊ दे त्यांच्या सोयीने. हे पण इथे पडलेले आहेत. ते काम करताना मध्ये मध्ये अडायला होतं, मग धडपडायला. हा घे तवा. वाकडा का वाटतोय भांडा? बसतो जरा इकडे. नाही इथे हे लावायला पाहिजे. काल मी लिपली चूल. नाही पण इथे नाही तेवढी झाली. नाही दगडला. पाठचा भाग उंच आहे, तेव्हा दगड राहत नाही आता. हा बघा, हा पुदिना काड्या ना पाण्यामध्ये टाकून ठेवला होता मी, म्हणजे जवळजवळ 4-5 दिवस झाले. आणि त्याला पानं बघा कसे फुटलेत आपोआप. एक पण पान नव्हतं. आज म्हटलं बाहेरच ठेवते, कारण 2 दिवस झाले लावायचं पण राहून जाते. ते बाहेरच ठेवते, संध्याकाळच्या वेळेस लावणार, की आत्ता लावून का उपयोग नाही आहे. उन्हाचा टाईम असतो ना, नंतरला मग त्यांना त्रास होतो. मग सावली हवी आहे, थंडावा हवा. लाईट गेले. काय करतो रे? सुरुवात झाली सकाळची. काय खातो बघू दे शेरू. चुलीतलाच कोळसा घेतला बघ त्याने. इकडे बघू दे. थांबा थांबा. ए या दोघं जण आतमध्ये. वाघ्या शेरू, सकाळी सकाळी चालू झाले यांची मस्ती. त्यांची फेवरेट जागा आहे ना ती. ते बघा सुरुवात झालेली कधीपासून त्यांचं चालू आहे धिंगाणा. तू आंघोळला काय? पाणी तापलं बोली ना, मला नाश्ता बनवायचा कुणासाठी. हा मग मी नाश्ता बनवून घेते ना, चुली पेटते तर चुलीवरच. आतमध्ये लाईट नाही. लाईट गेली अजून किती टाइम झाला, अजून नाही आले लाईट. बघ कुणाला मला फोन तरी करून बघ. हा फोन करून बघ. सकाळी तो फोन करेल 8:30 नंतर 8:30 तुझा कुठं असेल पडलेला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी आज नाश्ता बनवायचा आहे, कारण कुणालचा क्लास आज लवकर आहे. मला वाटतं 9च्या दरम्यान निघेल तो घरातून. 10:30चा त्याचा क्लास आहे आज. थोडंसं टायमिंग त्याचं ना बदल झालं आहे, रात्री माहिती पडलं काल. आणि घरामध्ये थोडी साफसफाई करायचा विचार चालला आहे. हे बघा ह्या दोघांची मस्ती बघा, हे बघा कसे धावतात. गेले तिथे कोपऱ्यामध्ये. हां, दिसतात का तुम्हाला? नाही दिसत आहेत. तर प्लास्टर करायला येणार होते काका, पण ते आजारी पडलेत, त्यांना बरं नाही आहे. त्याच्यामुळे मला वाटतं उशीरच होईल. तेवढं ते होईल तेव्हा होईल. आपलं म्हटलं थोडंफार तरी साफ करून घेऊया. किचन म्हटलं थोडंसं आवरते आणि जाळा वगैरे लागला ना, ते म्हटलं पाडून घेते. ते बघून बघून मला ना कसं तरी होते. हे बघा, हे बघा, आता पूर्ण इकडनं त्यांनी राऊंड मारून ते तिथे गेले. आता सकाळी 5च्या दरम्यान उठले होते, मी उठलेले ना तेव्हा. इकडे या वाघ्या, शेरू या, चला जेवायला. आता बघा, चला जेवायला, चला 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 वाघ्या या जेवायला, चला चला जेवायला म्हटलं का लगेच धावत येतात. हा, त्यांना ते बरोबर समजतं. आले आले आले, दोघं जण आले. ए वाघ्या ये इकडे जेवायला, चला वाघ्या. वाघ्यानं थोडासा कमजोर आहे, पण आता बरोबर तो ॲक्टिव्ह झाला आहे. म्हणजे त्याला आता येऊन मला वाटतं 15-20 दिवस झाले असतील ना. थोडासा ना घाबरलेला असायचा तो, आता पूर्णपणे रुळला आहे तो. बरोबर, खूप डेअरिंग आहे. असं एकदम होतात ना, हिंमतवाला आहे. थोडा कमजोर दिसतो, पण शेरूपेक्षा वाघ्या ना हिंमतवाला आहे. अजिबात घाबरत नाही तो. बघा कसं चाललं त्यांचं भांडणं. हे असं त्यांचं चालू असे, खेळतात ते, मस्ती करतात ते. नाश्त्यामध्ये आता विचार करते, तांदळाचं पीठ ना काल दळलं आहे, तर डोश्यासारखं काहीतरी बनवते पटकन झटकन. कारण दुसरं आता काय करायला गेली तर वेळ कमी पडेल, कारण कुणाला 9 वाजता निघायचं आहे. त्याच्या आधी म्हटलं पटापट उरकून घेते. नाश्त्याचं आधी झालं ना का मग जेवणाचं काय नंतरला होऊन जाईल. आणि त्याचं झालं का नंतरला बाकीचं करते मी. किचन आवरायला घेते आणि बाकी स्वतःचं माझं आवरायचं म्हटलं आज उशीरच होईल थोडासा, कारण जाळे वगैरे पाडेपर्यंत सगळं पुन्हा घाण होणार. त्याच्यामुळे आले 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 लाईट आली बघा. बराच वेळ झाला लाईट गेलेली, जवळजवळ अर्धा 1 तास झाला. चला कामं आटपायला घेऊया. सकाळी सकाळी कामं कशी पटापट होतात. एकदा ऊन आलं ना का नंतर मग आळस चढतो. मग कुठले इथे कुणालने बघा सुरुवात केली हॉल साफ करायची. कुणालच्या बाबा आंघोळीला गेले होते. कुणालच्या बाबाने बाहेरचं केलं सगळं, चिरे वगैरे उचलले मगाशी. भरपूर धूळ आहे ना कुणाल. चला होईल ते आता काय झाडले, हा झाडलं की झालं. मी किचन करणार आहे. सगळे कामाची विभागणी चालली. इथे जरा चहा ठेवलाय गरम करत. कुणाला म्हणा आंघोळीला जा, झालं तर उशीर नको जायला. मग आजचं वातावरण एकदम ढगाळ आहे. अजिबात ऊन नाही पडले. 9:30 वाजले सकाळचे. आणि आता मी घेतलं आहे किचन आवरायला. म्हणजे थोडंसं जे समोरचं आहे ना हंडा कशावर ठेवलं तिकडचं आवरून झालं. आता हे टाईल्स वगैरे ना ते सर्व जरा साफ करायचं आहे. इकडच्या ज्या बॉटल्स वगैरे त्या सगळ्या काढल्यात. ह्या बघा जरा पुसून वगैरे घेते. ज्या रिकामी आहेत त्या घासून घेते. कपडे विचवलेत गरम पाण्यात. उशीचे कवर वगैरे पण टाकलेत धुवायला गरम पाण्यामध्ये. म्हटलं पटापटाने करून घेते. शूटिंग करायला सांगितली. कॅमेरा अजून पण समजत नाही बघा. कॅमेरा कसं चालू करायचा, कसं बंद करायचं. कॅमेरा फक्त हातात धरला होता आणि चालू आहे म्हटलं, चालू आहे. बंद होता तुम्ही आता बघितला, आता चालू झालं. नाही आपल्याला बऱ्याच कमेंट येतात की ग्रिल कधी लावणार, कलर कधी करणार घराला. तर मी सांगते एवढं एवढ्यात नाही, हळूहळू करू. एवढ्यात काहीच नाही. म्हणजे उगाच कर्ज करायचं आणि सगळं घरामध्ये शो करायचा हे आम्हाला पटत नाही. त्याच्यामुळे जसं जमेल तसं सावकाश सगळं होईल. सावकाश रीतीने करायचं. होईल होईल, आरामात होईल. मग आपलं स्वतःचं घर हक्काचं तयार झालं ना ही मोठी गोष्ट आहे, हो की नाही. त्यांना काहीच नव्हतं ना, तर थोडंसं तरी आपण तयार झालं ना ही मोठी गोष्ट आहे. झालं झालं सगळं होणार. सोयी सुविधा होतील नंतर आरामात होणार सर्व.
सगळं काही होईल, आरामात होईल, हळूहळू सगळं नाही, होईल. खूप जण असं काळजीपोटी विचारतात की कसं कधी करणार करू करू सावकाश करू सगळं. पैसा जसा येईल तसा करू. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असतील ना सगळं होईल, फटाफट होईल. कुणाचं शिक्षण पूर्ण होऊ द्या, बघा सगळं होईल बरोबर. कुणाला पण जॉबला जाईल. म्हणून सगळ्या गोष्टीच्या पटकन मिळत नाही ना. पटकन मिळायला पचत ना, आधी नव्हतं. नाही आणि आपण ऍडजस्टमेंट करून करतो ना, त्याची किंमत असते आपल्याला. बघा आपल्या मेहनतीची. आपण आपली कोणाकडनं घेता न घेता कोणाकडे काय नाही आपल्या करतो. कष्टाचं आपल्या मेहनतीचं आपण करतोय, त्याच्यामुळे आपल्याला पण आनंद पण असतो, त्याची किंमत पण असते. जर पटापट गोष्टी जर का होत गेल्या ना सहज, त्याची किंमत नसते. आता हे खाली कसं उतरू, आता हळूवार उतरा, नाही तर तुम्ही पडा. टेबल दे. हा टेबल देतो, थांबा मी जरा कॅमेरा बंद. तर कपडे वगैरे बघा धुवून झालं. आपलं अंगण पण सगळं झाडून झालेलं आहे. कुणालच्या बाबा गाडीत बसलेत आणि उशा मी काढलेलं ना ते बघा त्या समोर उन्हामध्ये टाकून ठेवलेत. इथे प्लास्टिक ऐकलं का, ते प्लास्टिक उचलून जरा सिमेंटवर टाक ना, पडलेलं तिथे एक साईडला. ते काय 2 प्लास्टिकचे हे पडलेले आहेत. मी आता उन्हात नाही जात, मला मग कंटाळा येतो. मग घरात लादी वगैरे पण सर्व पुसून झाले. हा ड्रम आहे ना बाहेर ठेवायचा आहे, त्यात गहू आहेत आणि ह्यात तांदूळ आहेत. आणि हे 2 माझे बछडे बघा कशा झोपलेत. शेरू इथे झोपलाय, भाग्या तिथे कपाटाच्या खाली. त्यांना मग असे दम भेटलाय चांगलाच. आपली देवपूजा बघा, आता बराच वेळ झाला आहे देवपूजा करून. आज कुणालच्या बाबांनी देवपूजा केली. वाजलेत किती बघा 11:30. आपल्या घराला 10 मिनटं पुढे आहे. आणि साफसफाईचं तुम्हाला मी दाखवते. किचन, 1 मिनिट लाईट लावूया आपण. तर किचनचा की नाही, हा जो खालचा भाग आहे ना तो साफ करायचा बाकी आहे. आणि हा वाला भाग हे मी उद्या करणार, कारण एकाच वेळी का करायला गेलं तर भरपूर भारी पडतं. त्याच्यामुळे हे इतकं केलं आता थोडंफार. आणि हे साफ केलं स्वच्छ. सर्व भांडी इथे ठेवलेली आहेत. हे पण बाकी आहे, ते पण सर्व उद्या करणार. तर सर्व सामान कसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. म्हणजे कुठलीही वस्तू कुठे ठेवले हे माझंच मला माहिती नाही आहे. खाण्यापिण्याचं असं सगळं झालेलं आहे, सगळं कोंबून ठेवलं होतं. त्याच्यामुळे मी ते डबे वगैरे कसे आज नाही काढले. उद्या म्हटलं आरामात सर्व काढून सर्व धान्य वगैरे ना ते चेक करून उन्हामध्ये सुकत घालून धान्य वगैरे, कडधान्य, डाळी वगैरे जे काय असेल ते. आणि मग ते डबे वगैरे मला घासता येतील. आणि फ्रीज साफ करायचा. मुंबईवरून आलात ना तुम्ही? हां, तर आपले एक सबस्क्रायबर ना आपल्याला भेटायला आलेत मुंबईवरनं. नाव सांगा ताई तुमचं. आणि हा त्यांचा मुलगा. नाव काय तुझं? फोटोग्राफी करतो तो. अच्छा. लग्नाचे ऑर्डर्स किंवा काय प्री वेडिंग वेडिंग शूट सगळं. त्यांचे मिस्टर पण आले, ते बाहेर येते. समोर यायला जरा थोडे. हां कसं बरं वाटलं आम्हाला भेटून. तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. असं वाटलं की आपल्या परिवारामधलेच आहोत, साधे आहोत आपण. म्हणजे कसं साधे म्हणजे तसं नाही, म्हणजे मिळतेच घरातलेच आहोत, फॅमिली असं वाटते. असं वेगळं असं कोणाकडे गेलोय, आता कसं तोट्यात कधी कोणाकडे गेल्यावरती आपल्याला थोडं अवघडल्यासारखं होतं ना. इथे आल्यावर तसं नाही वाटलं. मला असं आपल्या घरच्यासारखं वाटलं. त्यामुळे हे छोट्या छोट्या मी ते कोणाला हे नाही करणार, आमच्यासाठी सेवा करण्यासाठी. म्हणजे आमच्या मेमरीसाठी आठवण एक असावी ना, म्हणून एक तुला छोटीशी क्लिप काढा. इकडनंच घे थांबा. मला बरं वाटलं एवढं लांबून भेटायला. कालच तुम्ही फोन केलात ना, म्हणजे कालपासून आमची तयारी चालली ना, येणारच कोणतरी भेटायला सगळ्यांची. असं आज सकाळपासून ऊन नव्हतं, आता आलं. हा या नक्की आम्हाला पण बरं वाटलं तुम्ही आलात ते. मी येत नव्हतं, मी एकटा येणार होतो. काल आमच्या सासूबाई गेल्या ना नणंद वगैरे, तर घर पूर्ण खाली झालं, रिकामी. 8 दिवस कसं जरा भरलेलं होतं ना घर. एकदम आम्हाला कसं तरी झळ वाटत होतं दिवसभर. ओरडले फॅमिलीला घेऊन जा. माझा 21 रुपये फुकट गेले तिकीट.
कधी आपण फॅमिली कशा लाईटी लावल्या ना पातळ असं देवीवाला ते खूप लागते. आता इथूनच जाऊ. हा तिथेच आहे. हा चला. काय मस्ती आहे दोघांची? तुझी काय रे? तुझा खाऊ कुठे आहे शेरू? तुझा खाऊ कुठे आहे? या नुसती मगापासून त्यांची मस्ती चालू आहे. बस तिथे खाते बस बस काय खाली बस बस तिथे बसा खाली आणि खा. दोघं एकमेकांच्या बाजूला जातात नाही झुलत बसतात. इकडे वागा इथं बस बस तिथे. अजून खाऊ आहे तर तुम्हाला बॉल देते. या शेरू बॉल देते. बॉल ये. कपड्याच्या घड्या करायच्या बाकी आहेत. तर दुपारी बघा आपल्याकडे पाहुणे आले होते ना, म्हणजे आपले सबस्क्रायबर आले होते आपल्याला भेटायला मुंबईवरनं. 2 ते 3 तास ते होते आपल्याकडे. कुणाला दव्या बंद कर. ते बघा दोघंजण पुन्हा बाहेर चाललेत. खूप लक्ष ठेवावं लागतं दोघांकडे. बोलता बोलता मध्येच दुसरा टॉपिक येतोय. जसं आम्हाला जमलं त्या पद्धतीने थोडाफार त्यांचा पाहुणचार करण्याचा प्रयत्न केला आम्ही. आणि त्यांनी आपल्या वाग्याला आणि शेरूला भरपूर असं गिफ्ट आणलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे त्यांनी काय काय आणलं आहे ते. कुणालसाठी पण आणलेलं आहे. ए त्याला बाजूला. हे बघा दोघं परत इथे आता आलेले जाम हैराण करतात. तर तुम्हाला मी दाखवते पटकन. अगे हे बघ काय. तर तुम्हाला मी वस्तू फक्त दाखवते. एक साईडला वा. हा बघा हा बॉल त्यांनी आणलाय दोघांसाठी. हे बघा जा घ्या खेळा. पुन्हा आणलं दे रे खोलून. दोघांची परत झुंबड निघाली. पुन्हा त्यांना खोलून दिलं तर पुन्हा मारामारी करतील. हा त्यांनी मला वाटते पावडर आहे ही. टिक पावडर. टिक अँड फ्ली कंट्रोल. हा ब्रश आणलाय दोघांसाठी. आणि हे कॅल्शियमचं मला वाटतं काहीतरी ना बोन्स आहेत. हे कुणालच्या आत्या पण घेऊन आली होती मुंबईवरून येताना. आवाज करू नका. माल देणार आहे. हा बघा आला. आता हे मी साईडला ठेवते. असे 2 पॅकेट आणले दोघांसाठी. हा आमचा डॅम्बिस पोरगा आणि हा बाजला शेरू. हा पिशवी घेऊन जा. हा बघा शॅम्पू आणलं त्यांनी. अशा उपयोगी वस्तू आणल्यात दोघांसाठी. कुणाला आवाज करू नका रे. त्यांना बॉल देता बाहेर ठेवू दे त्यांना. हा घे बॉल धर. हे त्यांनी बिस्किट आणलेत कुणालसाठी. खाऊ आणलेलं आहे म्हणजे वेफर. हा चिवडा. मला म्हणजे असा वस्तू की नाही दाखवायला आवडतात. एवढ्या प्रेमाने सर्वजण आणतात ना. आणि कुणाला बघा पास्ता आवडतो ना, म्हणून हे पास्ता पण ते घेऊन आलेत. एवढ्या छोट्या गोष्टी पण तुम्ही इतक्या लक्षात ठेवता. ह्या गोष्टीचं मला नवल वाटलं. आणि हे त्यांनी चॉकलेटचं पॅकेट आणलंय. म्हणजे आपली बघा आरोही वगैरे आहेत ना, मृण्मयी वगैरे छोटी मुलं आहेत ना, त्यांना सगळ्यांना मी उद्याला हे वाटणार आहे. ते मी तर साईडला कोण असं सगळं खाऊ त्यांनी बघा आणलेलं आहे. भरपूर आणला. मागायची ना बिंदात जातो ना कुठे पण. तर मगाशी की नाही तुमच्याशी बोलत होती ना, तेव्हा लाईट गेली. त्याच्यामुळे व्हिडिओची एंडिंग करायची राहून गेली. आणि आत्ता भाग्या आणि शेरू ना जेवून झाल्यानंतर त्यांचा बाहेरचा राऊंड असतो रात्रीचा, म्हणजे शी सू करण्यासाठी. म्हणून आता आम्ही इथे बसलो रात्रीची. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ते बघा दोघंजणं खेळत आहेत.